नमस्कार, मी मयुरी सावंत तुम्हा सर्वांचं LBN चॅनलवर स्वागत करते. गोव्याच्या धर्तीवर बीच सॅक्स आता कोकणातही पाहायला मिळणार आहेत. काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील 8 समुद्र किनाऱ्यावर बीच सॅक्सना मंजुरी देण्यात आली आहे. यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तारकर्ली कुणकेश्वर या ठिकाणी बीच सॅक्स उभारण्यात येणार आहेत. तर कोकणात येणाऱ्या पर्यटकांना मालवणी खाद्यपदार्थांसोबत बियर, चहा, नाश्ता मिळणार आहे. गोव्याच्या धर्तीवर कोकणात बीच सॅक्स उभारल्याने या ठिकाणच्या संस्कृतीवर कोणताही परिणाम होणार नाही, उलट पर्यटन वाढीस मदत होईल. या संकल्पनेतून पर्यटनातून रोजगार सुद्धा मिळणार आहे. परंतु पर्यटनाच्या दृष्टीने जर पाऊल उचलत असतील तर त्याचं आम्ही स्वागतच करू. तथापि हे जे काही टेंट होणार आहेत, जे काही टुरिझमचा प्लॅन आहे, याचा पूर्णपणे फायदा स्थानिकांनाच झाला पाहिजे. या गोष्टी जर स्थानिकांना मिळाल्या नाहीत तर भारतीय जनता पार्टीला आंदोलनाची भूमिका घ्यावी लागली. तर आम्ही तीव्र आंदोलन करू. कोणतरी मोठा कॉन्ट्रॅक्टर आणाल आणि त्याच्या सोयीसाठी हे टुरिझम असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. त्या टुरिझमचा उपयोग आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना व्हायला पाहिजे, किनारपट्टीवरच्या लोकांना व्हायला पाहिजे. तारकर्ली बीच हे जागतिक लेवलला आहे, एक नंबरला आहे. याचं म्हणजे सर्वकडे सगळीकडे जाहीर प्रसिद्धी आहे आणि त्यामुळे स्थानिकांना आणि जे स्थानिक सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना या उपक्रमाचा फायदा होऊ शकतो. फक्त शासनाने नियमावली किंवा निकष लावताना स्थानिकांना जर जे पर्यटन जे आहे ते नैसर्गिक सौंदर्य राखून त्या दृष्टिकोनातनं जे उपक्रम किंवा उपाययोजना केली गेल्यास तसेच ज्या की जर ह्या सुविधा सोयीसुविधा लोका पर्यटक येणाऱ्या पर्यटकांना उपलब्ध करून दिल्यास निश्चितच याचा स्थानिकांना फायदा होऊन रोजगार उपलब्ध होऊन त्याचा फायदा होणार आहे. मालवणी पदार्थ म्हणजे तुमचे घावणे चटणी, आंबोळी आपण म्हणतो ती एक, आणि जे काही शेवया रस वगैरे हे जे प्रकार आहेत स्थानिक आपले, किंवा माशाचं कालवण हे आपलं मालवणी, त्याची चव जी सगळीकडे जगप्रसिद्ध आहे. स्थानिक रोजगार नक्कीच निर्माण होईल. इथे पर्यटनाच्या माध्यमातून स्कुबा डायविंग चालते, वॉटर स्पोर्ट्स देखील हल्ली चालू झालेले आहेत. यांनाच एक जोडीस जोड म्हणून हा कालचा सरकारचा निर्णय देखील चांगला आहे. आणि खऱ्या अर्थाने सामान्य इथल्या स्थानिक नागरिकांना इथे रोजगार उपलब्ध होऊ शकतो, त्यामुळे सरकारने हा घेतलेला निर्णय अधिक उत्तम आहे. नक्की इथे मासे खाण्यासाठी इथे म्हणून मुद्दामून पर्यटन येतात, समुद्र बघायला पर्यटक येतात. इथल्या मसाल्यांची चव देखील वेगळी आहे, त्यामुळे स्थानिक जे खाद्यपदार्थ आहेत म्हणजे माशाचं तिकल्यापासून प्रत्येक बांगडा असेल, इथला प्रसिद्ध बांगडा असेल किंवा इथले कालवं असतील, एकदम म्हणजे प्रत्येकाच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या आहेत. चुलीवरचं जेवण आहे, हे पर्यटकांना रुचकर इथे आनंद घेण्यास नक्कीच पर्यटक जास्त प्रमाणात येते. गोव्याचं कल्चर हे वेगळं आहे, तिथली मानसिकता तिथल्या नागरिकांची वेगळी आहे आणि इथे तसं नाही आहे, त्यामुळे ते कल्चर इथे येईल एवढ्यात असं काय मला काय वाटत नाही. अजून 10-20 वर्ष तरी तसं नाही, परंतु पर्यटक चांगल्या रीतीने इथे चांगल्या प्रकारचेच पर्यटक येऊन इथे आनंदी वातावरणातच पर्यटन करून जातील आणि त्याला इथे काही मग असा लागेल असं काही घडेल असं मला वाटत नाही. संपूर्ण भारतातील एकमेव पर्यटन जिल्हा म्हणून आज सिंधुदुर्गची ओळख आहे. आणि जेव्हा सिंधुदुर्गच्या पर्यटनाचा विचार केला होता तेव्हा प्रत्येक वेळी गोव्याच्या धर्तीवर, केरळच्या धर्तीवर या ठिकाणचा विकास होणार. आमचं असं म्हणणं आहे की सर्वप्रथम तुम्ही कोकणच्या मातीशी या ठिकाणच्या संस्कृतीशी मिळतं जुळतं असा पर्यटनाचा आराखडा आपण बनवला पाहिजे. तशा पद्धतीचा पर्यटनाचा आलेख आपण उंचावला पाहिजे. प्रत्येक वेळी गोवा, केरळच्या धर्तीवरती इकडच्या मातीशी नातं सांगणारं पर्यटन या ठिकाणी रुजवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी म्हटलं जातं की पर्यटकांना त्या ठिकाणी मच्छीकडी आम्ही देणार आहोत, परंतु मुळात या ठिकाणी LED साह्याने होणाऱ्या मासेमारीमुळे इथे मासे शिल्लक आहेत काय याचा देखील शासनाने विचार केला पाहिजे. या ठिकाणी सिंधुदुर्गचे पालकमंत्री आहेत, त्यांनी याचा विचार केला पाहिजे की मुळात या ठिकाणचे जे
पर्यटन व्यावसायिक आहेत, या ठिकाणचे जे मच्छीमार व्यावसायिक आहेत, यांच्याशी तुम्ही कधी सल्लामसलत करून त्यांच्या मनामध्ये पर्यटनाविषयी काय गोष्टी संकल्पना आहेत याचा विचार करणं गरजेचं आहे. फिशिंग व्हिलेजसारखी मच्छीमार गावसारखी एक संकल्पना या ठिकाणी डेव्हलप करता येईल काय, मच्छीमारांच्या घरामध्ये पर्यटकांना ठेवणं अशा पद्धतीच्या कन्सेप्ट वाढवता येतील का याचा विचार करणं कुठेतरी गरज आहे. इथे अजून एक गरजेचं आहे, आमचं असंच म्हणणं आहे की कोकणच्या मातीशी आणि इकडच्या संस्कृतीशी मिळतं जुळतं पर्यटन हे सरकारनं विकसित केलं पाहिजे. केरळच्या धर्तीवर आणि गोव्याच्या धर्तीवर या गोष्टी तुर्तास लांब ठेवल्या पाहिजेत, या मातीशी मिळतं जुळतं पर्यटन झालं पाहिजे. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो विसरू नका LBN ॲडव्हर्टायझिंग चॅनल सबस्क्राईब करायला.